मित्रांनो, मी गोडाती काळे आपल्यासाठी घेऊन आलोय बाप आणि मुलीच्या नात्यावर भाष्य करणारी कविता. कवितेचं शीर्षक आहे लेक. लेक असते बापासाठी त्याच्या काळजाचा तुकडा. लेक असते बापासाठी त्याच्या काळजाचा तुकडा. जाता घर सोडून मनाचा होई सुकडा. जाता घर सोडून मनाचा होई सुकडा. मायची सावली बापाची बाहुली. मायची सावली बापाची बाहुली 4 दिवस खेळते. परक्या घरी जाताना ती काळजाची आठ पिळते. परक्या घरी जाताना ती काळजाची आठ पिळते. अक्षता टाकताना तन मन सारच कसं कोरडं होते. अक्षता टाकताना तन मन सारच कसं कोरडं होते. अंगणातील तुळशीलाही तेव्हा पाण्याची गरज भासत असते. अंगणातील तुळशीलाही तेव्हा पाण्याची गरज भासत असते. ताशांचा गजर जसजसा लगीन घरी उठतो. ताशांचा गजर जसजसा लगीन घरी उठतो. बाप मात्र गलित गात्र एका कोपऱ्यात तुटतो. बाप मात्र गलित गात्र एका कोपऱ्यात तुटतो. घड्याळींच्या काट्यासोबत मनही धडकत पुढं जातं. घड्याळीच्या काट्यांसोबत मनही धडकत पुढं जातं. लेकीस न बोलताही काळीज मात्र सैरभैर होतं. लेकीस न बोलताही काळीज मात्र सैरभैर होतं. मांडवातून सहजच पाय लेकीच्या रूमकडे वळतात. मांडवातून सहजच पाय लेकीच्या रूमकडे वळतात. फोटोवरील माय गॉड फादर शब्द काळजात पघळतात. फोटोवरील माय गॉड फादर हे शब्द काळजात पघळतात. कपाट उघडून लेकीच्या बाहुल्या बघत असतो बाप. कपाट उघडून लेकीच्या बाहुल्या बघत असतो बाप. रंगखडूंनी रंगलेल्या बाहुल्यात लेकीचा गंध शोधत असतो बाप. रंगखडूंनी रंगलेल्या बाहुल्यात लेकीचा गंध शोधत असतो बाप. बेडवर बसून हुंदका दाबे. बेडवर बसून हुंदका दाबे मनात हुरहुर दाटे. आसवांचा पूर गालावरी डोळ्यातली गंगाही आटे. आसवांचा पूर गालावरी डोळ्यातली गंगाही आटे. मन कवडी बायको तेव्हा. मन कवडी बायको तेव्हा खांद्यावर हात ठेवते. हिमालयासारखा बापही तसा हुमसत हुमसत कुशीत रडते. हिमालयासारखा बापही तसा हुमसत हुमसत कुशीत रडते. बाप लेकीचं नातं तसं. बाप लेकीचं नातं तसं आभाळाहूनही मोठं असते. सागराचं अस्तित्वही त्या आसवांपुढं थिटं असतं. सागरांचं अस्तित्वही त्या आसवांपुढे थिटं असते. धन्यवाद मित्रांनो.